काय आतडे आहेत तर विचारून टाकायचे का? इथे लोक राहतात बाजूला, हे तावडे उचललं त्यांच्या पडद्यात नेऊन टाकलं, काय प्रोसेस होते? याला जबाबदार प्रशासन आहे. नगराध्यक्ष आत्ता झाले, मी काय त्यांच्यावर बोलणार नाही, कारण 8 दिवस झाले. पण मी काम केलेलं आहे, मला अनुभव आहे. त्याच्यामुळे माझी पहिली जी भेट होती ती मी इथं आणली. मी कुठच्या गार्डनमध्ये गेलो नाही भेट द्यायला. ही जी जागा आहे ही आता सगळी व्यापलेली आहे. भविष्यात कचरा टाकायला सावंतवाडी शहरात जागा नाही आहे. मी नगराध्यक्ष असताना मी मागणी केली होती, त्याच्यानंतर प्रशासन लागलं. तर जेवढे प्रयत्न होतील त्यांच्याकडनं आम्ही करून घेऊ असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. पहिलं सगळं हे कशासाठी तुम्ही ठेवले? किती दिवस वरती एवढी चपला वरती करा, त्या चपलाची जोड शोधतल्या, खायचा चपतो काय जुळता का बघतल्या? काय या रस्तो साफ नाही. तुम्ही नगरपालिकेवाले जर रस्त्यावर जर चपला टाकूच लागले, अरे वेंगुर्ल्यात जाऊन फेरी मारून या एक दिवस. नगरपालिका 1 नंबर घेतली. हे काय आहे या त्यांची तक्रार तुझ्या कर्मचाऱ्यांची की तुम्ही ते मास्क आहे की ना त्याच्यावर तुम्ही काय फवारणी करत जाऊ सांगून सुद्धा तुमच्याच कर्मचाऱ्यांची तक्रार आहे, तुम्ही फवारणी करत नाही. काय मी नगराध्यक्ष असताना इथे नाश्ताला बसायचो. आज काय परिस्थिती आहे? इथं मी नाश्ता करायचो इथे. काय परिस्थिती काय झाला? कर्मचारी संख्या आधी किती आहे? तुमच्या तोंडाला मास आहे, कारवाई केला कर्मचाऱ्यांवर. या हॉलमध्ये माझा वाढ इथंच केक टाकलं. हा द्यायची काय परिस्थिती आहे बघा. मी 2 वर्ष असताना हा प्रकल्प होता तेव्हा असं होत नव्हतं ना. रोजच्या रोजी दिवसाचा नाही, 2-3 आठवड्याचा कचरा आहे. एवढा मला बंद होतं.